Good morning students. Today we are going to learn standard 7th subject English Journey to the West. इयत्ता 7वी मधील इंग्रजी विषयातील पश्चिमेकडील देशाचा प्रवास हा घटक आज आपण पाहणार आहोत. When we read the words journey to the west, we naturally start thinking about a journey to western countries like England and America. ज्यावेळी आपण पश्चिमेकडील देशाचा प्रवास हे शब्द वाचतो त्यावेळी आपल्याला नैसर्गिकरित्या आठवतात ते पश्चिमेकडील देश जसे की इंग्लंड अमेरिका. बट वेस्ट इज रिलेटिव्ह टर्म, पण पश्चिम हे काही नियमांवरती आधारित आहे. फॉर कंट्रीज टू आवर ईस्ट वी आर द वेस्ट. जे देश आपल्या पूर्वेला आहेत त्यांच्यासाठी आपण पश्चिमेला आहोत, म्हणजेच त्यांच्यासाठी पश्चिम देश हे आपण आहोत. दिस पर्टिक्युलर जर्नी दॅट वी आर गोइंग टू रीड अबाउट वॉज ॲक्च्युली अ जर्नी फ्रॉम चायना टू आवर ओन कंट्री. इट वॉज मेड बाय द फेमस 7th century ट्रॅव्हलर युआन चॉंग. युआन चॉंग यांनी आपल्या देशाला म्हणजेच भारत देशाला चीनमधून येऊन जी भेट दिली होती त्या संदर्भाने हा पाठ आहे. आज आपण ज्या पश्चिमेकडील देशाचा प्रवास हा घटक पाहणार आहोत या घटकाच्या दृष्टीने चीनमधील प्रवासी जो आपल्या भारत देशाला भेट देऊन जातो तो युआन चॉंग याच्या संदर्भाने आहे. इन दोज डेज ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज नॉट अन इझी टास्क. त्या दिवसांमध्ये म्हणजेच युआन चॉंग हा भारत देशामध्ये आला होता त्या दिवसांमध्ये चीनमधून भारतापर्यंतचा प्रवास हा काही सोपा नव्हता. वन हॅड टू ट्रॅव्हल thousands ऑफ माइल्स ऑन फूट ऑर हॉर्सबॅक. संपूर्णपणे प्रवास म्हणजे हजारो मैलांचा प्रवास हा पायांवरती किंवा घोड्याच्या पाठीवरून करावा लागत होता. क्रॉसिंग डेझर्ट्स, वाळवंटातून यावं लागायचं किंवा पार करून जावं लागायचं. क्रॉसिंग स्नो क्लाड माउंटेन्स, बर्फाच्छादित म्हणजेच बर्फाने झाकलेल्या डोंगरांवरून पर्वतांवरून यावं लागायचं. क्रॉसिंग स्ट्रेंज अनफॅमिलियर रिजन्स, अनोळखी प्रदेशातून जावं लागायचं. युजिंग रोड्स वेअर बँडिट्स अँड रॉबर्स रोम्ड, अशा रस्त्यांवरून सुद्धा जावं लागायचं ज्या ठिकाणी लुटारू आणि डाकू फिरत असायचे. हु वुड डू इट? बट युआन चॉंग हॅड अ ड्रीम. He wanted to take Buddhist scriptures from India to his homeland in China. It was like a pilgrimage to him. असा धोकादायक प्रवास करायला कोण तयार होणार? पण युआन चॉंग यांचं एक स्वप्न होतं. त्यांना भारतातून आपल्या देशामध्ये म्हणजेच चायनामध्ये धार्मिक ग्रंथ घेऊन जायचं असतं आणि हे धर्मग्रंथ असतात बौद्ध धर्माचे आणि हे नेण्यासाठी त्याच्यासाठी म्हणजेच या युआन चॉंगसाठी हा प्रवास म्हणजे एक धार्मिक यात्रा असते. युआन चॉंग अंडरटूक द लॉंग अँड डिफिकल्ट जर्नी टू फॉलो हिज ड्रीम. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी युआन चॉंग याने हा खडतर आणि प्रदीर्घ असा प्रवास करण्याचं मनामध्ये ठरवलेलं असतं. फॉर 17 long years he kept on traveling. पूर्णपणे 17 वर्ष त्याने हा प्रवास सुरू ठेवलेला असतो. सफरिंग मेनी हार्डशिप ऑन द वे. या संपूर्ण प्रवासामध्ये त्याला खूप कष्ट झेलावे लागतात. ही ट्रॅव्हल्ड अक्रॉस द गोबी डेझर्ट, देन अलॉंग द तियान शान माउंटेन रेंज अँड ऑन अलॉंग द सिल्क रोड थ्रू regions that are now Kazakhstan, Uzbekistan, Afghanistan and Pakistan before he came to India. भारतामध्ये पोहोचण्यासाठी त्याला गोबीच्या वाळवंटातून प्रवास करावा लागला. नंतर त्याने तियान शान या पर्वतरांगांमधून प्रवास केला. प्रदीर्घ अशा रेशीम मार्गावरून त्याने प्रवास केला. सध्या हा प्रदेश किर्गिस्तान, उझबेकिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान म्हणून माहीत असलेल्या प्रांतातून त्याने प्रवास केला. In India, he traveled to many parts and gathered many important manuscripts. भारतामध्ये त्याने विविध ठिकाणी प्रवास केला
भेटी दिल्या आणि बरीचशी महत्त्वाची हस्तलिखिते जमा केली, म्हणजेच हाताने लिहिलेले ग्रंथ त्याने एकत्र केले. द वे बॅक होम वॉज अल्सो इक्वली डिफिकल्ट. परतीचा प्रवास म्हणजेच त्याला माघारी जाण्याचा प्रवासही तितकाच अवघड असतो. बट युआन चॉंग मॅनेज टू रीच चायना सेफली अलॉंग विथ द स्क्रिप्चर्स. पण शेवटी युआन शॉंग हा चीनमध्ये सुरक्षितपणे आपल्या गोळा केलेल्या सर्व साहित्यासह पोहोचला. दिस वॉज अ ग्रेट अचिव्हमेंट. आणि हे त्याला खूपच चांगले असे यश मिळालेले असते. इट वॉज ऑलमोस्ट अनबिलिव्हेबल. हे आपल्याला अगदी अविश्वसनीय असे असते. सो मच सो द पीपल थॉट दॅट द गॉड्स अँड सुपरनॅचरल पॉवर्स हॅड हेल्प्ड युआन शॉंग इन हिज क्वेस्ट. या शोध मोहिमेमध्ये देवांनी आणि नैसर्गिक शक्तींनी किंवा अंतरिंद्रिय शक्तींनी युआन शॉंगला मदत केली, सहाय्य केलं असं लोकांना वाटतं. दिस गेव राईज टू मेनी इंटरेस्टिंग फोक टेल्स. या सर्व विश्वासामुळेच या युआन शॉंगवरती खूप गमतीदार लोककथा लिहिल्या गेल्या. सेंचुरीज लेटर अन इपिक नॉवेल कॉल्ड जर्नी टू द वेस्ट वॉज रिटन अबाउट दिस फेमस पिलग्रिमेज. या प्रसिद्ध यात्रेबद्दल किंवा प्रवासाबद्दल पश्चिमेकडील प्रवास या नावाची मोठी कादंबरीच लिहिली गेली. द नॉवेल मेड यूज ऑफ मेनी ऑफ द फोक टेल्स. या नॉवेलमध्ये म्हणजेच कादंबरीमध्ये ज्या या लोककथा होत्या त्यांचाही समावेश केलेला असतो. द नॉवेल अँड द स्टोरीज इन इट आर स्टील व्हेरी पॉप्युलर. ही कादंबरी आणि तिच्यातील कथा आज सुद्धा खूप लोकप्रिय आहेत. द नॉवेल टेल्स अस दॅट देअर आर मेनी डोमेन्स अँड इव्हिल पॉवर्स हू आर इगर टू किल अँड गॉबल अप द होली मॉन्क. या कादंबरीमधून आपल्याला माहिती मिळते किंवा ही कादंबरी आपल्याला सांगते या पवित्र साधूला ठार करण्यासाठी म्हणजेच मारून टाकण्यासाठी कित्येक राक्षस आणि दुष्ट शक्ती होत्या. हू वुड सेव्ह हिम. त्याचा बचाव कोण करणार? हू वुड वॅनिश द डेमॉन्स. वेल, द ग्वानिन डेटी हू इज द गॉडेस ऑफ मर्सी हॅज सीन टू दॅट. दयेची देवता असलेल्या ग्वानिनने त्याची काळजी घेतली असं सांगितलं जातं. शी हॅज असाइन्ड दिस टास्क टू 3 स्पेशल पीपल. या देवतेनंच विशेष अशा 3 व्यक्तींकडे हे काम सोपवलेले असते. म्हणजेच युआन शॉंग याचे रक्षण करण्यासाठी या दयेच्या देवतेने 3 लोकांची नेमणूक केलेली असते असं मानलं जातं. सन उकांग ऑर द मंकी किंग, झू बज्जी ऑर द पिक्सी अँड शा उजिंग ऑर सँड प्रिस्ट. हे 3 विशेष अशा व्यक्ती असतात. मंकी किंग म्हणजेच माकडांचा राजा, झू बज्जी म्हणजेच पिक्सी आणि शा उजिंग म्हणजेच धुळीचा साधू. या तिघांची नेमणूक दयेच्या देवतेने केलेली असते. नाव these 3 कॅरेक्टर्स आर नॉट सन्स. या 3 व्यक्ती म्हणजे काही संत नव्हते. इन फॅक्ट दो दे ऑल हॅव सुपर नॅचरल पॉवर्स दे आर नोन ट्रबल मेकर्स. खरे तर या तिघांकडे आंतरिंद्रिय शक्ती जरी होत्या तरी सुद्धा त्यांचा त्रासच होत होता किंवा ते उपद्रवी म्हणूनच माहीत आहेत. सो द गॉड्स हॅव थ्रोन देम आउट ऑफ हेवन. म्हणून देवांनी त्यांना स्वर्गातून हाकलून दिलेला आहे. हावेवर द काइंड डेटी ग्वानिन हॅज ऑफर्ड ईच ऑफ देम 1 मोर चान्स. म्हणून या दयाळू देवतेने म्हणजेच ग्वानिन हिने या तिघांनाही आणखी एक संधी दिलेली असते. इफ यू हेल्प द होली मंक इन हिज पिलग्रिमेज टू इंडिया, इफ यू यूज युअर पॉवर्स फॉर दिस गुड वर्क, देन यू मे रिटर्न टू हेवन. या तिघांना या देवतेने सांगितलेलं असतं की या पवित्र साधूच्या भारत यात्रेमध्ये तुम्ही जर त्याला मदत केली, या चांगल्या कामासाठी तुम्ही आपल्या शक्तींचा प्रयोग केला तर तुम्हाला स्वर्गामध्ये पुन्हा येता येईल. That is why the 3 characters has agreed to be Yuan Shang's disciples and to help Yuan Shang in his difficult journey.
आणि यामुळेच या तिघांनीही युआन शुआंगला मदत करण्याची मान्यता दिलेली असते. अँड शुअर इनफ दे हॅव मेनी थ्रिलिंग्स, एक्साइटिंग अँड समटाइम्स ह्युमरस ॲडव्हेंचर्स ऑन द वे टू द होली लँड इंडिया. भारताच्या पवित्र भूमीकडे जाण्याच्या मार्गावरती त्यांना कित्येक थरारक, शोभक आणि कधीकधी तर गमतीदार साहसे करावी लागली. द मोस्ट पॉवरफुल अमंग द 3 डिसिपल्स इन सन उकॉंग. या 3 शिष्यांपैकी सर्वात ताकदवान होता सन उकॉंग. एव्हरीथिंग अबाउट हिम इज एक्स्ट्रा ऑर्डिनरी. त्याच्या बाबीतील प्रत्येक गोष्ट ही असामान्य आहे. He was born when winds blow over a huge stone egg on the flower fruit mountain. पुष्पफल पर्वतावरील दगडी अंड्यांवरून जेव्हा वारे वाहत होते तेव्हा या सन उकॉंग याचा जन्म झालेला आहे असं मानलं जातं. He is able to transform himself in 72 different ways. तो स्वतःमध्ये 72 वेगवेगळ्या मार्गांनी रूपांतर घडवू शकतो. Not only that, but he can also transform each of his hair strands into any living or non-living things of his choice. त्याच्या आवडीच्या कोणत्याही निर्जीव किंवा सजीव वस्तूंमध्ये स्वतःच्या केसांचा तो रूपांतर करू शकत असतो. His as you wish gold banded kugel is also magical. त्याच्याकडे असणारा किंवा त्याच्याजवळ सोन्याचा पट्टा असलेला एक इच्छाकारी जादूची काठी असते. इट कॅन ग्रो ॲज बिग ॲज अ पिलर सपोर्टिंग द स्काय. आकाशाला आधार देणाऱ्या स्तंभा एवढा तो स्वतःला मोठा करू शकत होता. बट ॲट अदर टाइम्स इट बिकम्स ॲज टायनी ॲज अ निडल. किंवा इतर वेळी तो अगदी सुई एवढा छोटासा होऊ शकत होता. देन द मंकी किंग जस्ट टस्क्स इट अवे बिहाइंड हिज इयर. सन वुकिंग can travel thousands of kilometers in just one somersault. म्हणजेच तो एका कोलांटी उडीमध्ये हजारो किलोमीटरचा प्रवास करू शकतो. He can walk through fire, travel under water and fly to any place at will. त्याला वाटेल तिकडे तो पाण्यातून जाऊ शकतो, आगीतून जाऊ शकतो किंवा उडतही जाऊ शकतो. His body is as hard as a diamond. हिऱ्याप्रमाणे त्याची बॉडी म्हणजेच शरीर हे कठीण असतं. सो नो वन अँड नथिंग कॅन इंज्युअर हिम. म्हणूनच मग त्याला कोणीही जखम करू शकत नाही. हिज गोल्डन गेज, फायरी आयज हॅव एक्स-रे विजन. नो वन कॅन डिसीव हिम. त्याच्या आग ओकणाऱ्या सोन्यासारख्या डोळ्यांमध्ये क्ष किरणांची नजर आहे. त्याला कोणीही फसवू शकत नाही. अशा प्रकारे मंकी किंग असणारा सन उकॉंग याच्या शक्ती असतात. सन उकॉंग इज ब्रेव्ह अँड इंटेलिजंट बट ही इज ऑल्सो अ ट्रिकस्टर. सन उकॉंग हा शूर आहे, बुद्धिमान आहे, पण लबाड सुद्धा आहे. ही लव्स टू हॅव फन. आणि त्याला गमती जमती करायला खूप आवडतं. अँड सम ऑफ हिज सुपर पॉवर्स हेल्प हिम टू जस्ट दॅट. अशा प्रकारच्या गमती जमती करण्यामध्ये त्याच्या या ताकदीचा उपयोग होत असतो. ही हॅज अ वेस विच कॅन स्टक इन एनिथिंग ऑर एनीवन. त्याच्याजवळ एक भांडे आहे. या भांड्यामध्ये तो कोणत्याही वस्तूला किंवा माणसाला खेचून घेऊ शकतो. ही कॅन सिम्पली पॉइंट ॲट अ लॉक अँड ओपन इट. त्याने एखाद्या कुलपाकडे नुसते बोट जरी केले तरी ते उघडते. He is very very quick and can grow very big and very tiny at a blink. डोळ्याचे पाते लवते न लवते तो खूप मोठा होऊ शकतो किंवा एकदम छोटाही होऊ शकतो. You can imagine how he must have teased his enemies using these tricks. या सर्व शक्तींचा वापर करून त्यांनी आपल्या शत्रूंना कसे खिजवले असेल किंवा कसे नाचवले असेल याचा तुम्ही अंदाज करू शकता. If you want to read about the adventures that Sun Wukong and his companies had on the way, you will find the stories in the English translation of Journey to the West.
सन उकॉंग आणि त्याच्या सहकाऱ्यांनी या मार्गावरती म्हणजेच पवित्र मार्गावरती ज्या काही करामती केलेल्या आहेत त्या तुम्हाला वाचायच्या असतील तर तुम्हाला पश्चिमेकडील प्रवास ही गोष्ट किंवा ही कथा वाचावी लागेल, जी इंग्रजीमध्ये रूपांतरित केलेली आहे. सम ऑफ द स्टोरीज हॅव ऑल्सो बीन टर्न इन टू फिल्म्स. या गोष्टींमधील काही कथांवरती काही पिक्चर्स म्हणजे चित्रपट सुद्धा काढण्यात आलेले आहेत. व्हॉट वुड यू लाईक बेटर, टू रीड द हिस्टॉरिकल अकाउंट ऑफ युआन शांग्स ट्रॅव्हल्स और टू रीड द फॅन्टॅस्टिक स्टोरीज ऑफ द सन उकॉंग? Maybe you should read both to find out what you like better. Happy reading. यातील तुम्हाला काय वाचायला आवडेल? युआन शांग याच्या प्रवासांचे ऐतिहासिक वर्णन का या सन उकॉंग याच्या कल्पनारम्य कथा? या दोन्हीही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्या तुम्ही वाचा आणि ठरवा की यातील कोणत्या चांगल्या आहेत. तुमचे वाचन आनंददायी होवो. अशा प्रकारे युआन शांग याने भारतामध्ये चीनमधून केलेला प्रवास या संदर्भाने सन उकॉंग या माकडांच्या राजाच्या कथा सुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या तुम्ही नक्कीच शोधून वाचाल. लाईक दिस टुडे वी लर्न स्टँडर्ड 7th सब्जेक्ट इंग्लिश जर्नी टू द वेस्ट. अशा प्रकारे आज आपण इयत्ता 7वी मधील इंग्रजी विषयातील पश्चिमेकडील देशाचा प्रवास हा घटक अभ्यासला. धन्यवाद.